विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला ट्रान्झिशन आणि इनर ट्रान्झिशन एलिमेंट या टॉपिकमधले IMP क्वेश्चन देणार आहे। ओके, एक लक्षात घ्या, सिलेबस बराचसा रिड्यूस झालेला आहे। ओके, पण रिड्यूस सिलेबस देताना त्यांनी काय केलं, फॉर एक्झाम्पल ओके लिहिलंय 8.3 रिड्यूस केलंय म्हणून, आणि त्याच्या पुढं लिहिलंय 8.3 च्या पुढं कंपाउंड्स ऑफ Mn अँड Cr। मग ऍक्च्युअली कंपाउंड्स ऑफ Mn अँड Cr हा जो पॉइंट आहे ना, तो 8.3 नाही आहे, हा वेगळा आहे। मग हे कन्फ्युजन क्रिएट झाले, लक्षात घ्या। पण आपण काय करायचं, जे लिहून दिले ना कंपाउंड्स, तो डिलीट पार्ट आहे, हेच मात्र 100% क्लिअर आहे। 8.3 नाही आहे डिलीट। ओके, पण हे जाऊ दे बाजूला। मला माहिती आहे या टॉपिक मधले जे IMP क्वेश्चन आहेत ना, ओके मी तुम्हाला फक्त 4 क्वेश्चन देईन, त्या 4 क्वेश्चन मधलेच क्वेश्चन येणार गॅरंटी ना, कारण बराचसा पार्ट रिड्यूस आहे। मग पहिला क्वेश्चन काय करायचा आहे की तुम्हाला मॅग्नेटिक मोमेंट फाइंड आउट करायचं। ओके, मॅग्नेटिक मोमेंटचा फॉर्म्युला असतो n इंटू ब्रॅकेट n+2 आणि बोहोर्स मॅग्नेटॉन हे युनिट आहे। आता हे n म्हणजे काय, अनपेअर्ड इलेक्ट्रॉन। म्हणजे जस्ट एक एक्झाम्पल घेऊया आपण, पुस्तक पेपरमध्ये आलेलं त्यांनी काय दिलंय बघा, कॅल्क्युलेट मॅग्नेटिक मोमेंट ऑफ Fe2+ आयन। ओके, Fe2+। हां, आता तुम्हाला माहित आहे, एक सांगतो तुम्हाला, हा टॉपिक करायचा आहे ना, मग तुम्ही स्कॅन्डियम, ओके ह्याचं प्रोनाउन्सिएशन काही जण टायटॅनियम करतात, काही जण टिटॅनियम करतात, ठीक आहे। मग स्कॅन्डियम, टिटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, मँगॅनीज, पुन्हा बघा मँगॅनीजच्या पुढे मी काय लक्षात ठेवतोय, आयन, कोबाल्ट, निकेल, पुन्हा आयन, पुन्हा कोबाल्ट, निकेल, ओके आयन, कोबाल्ट, निकेल, कॉपर आणि झिंक। मी तुम्हाला सांगू का, ह्यांचा ॲटॉमिक नंबर 21 पासून आहे ते लास्ट 30 पर्यंत, 21, 22, 23, 24, 25, हे 24 आणि हे 29 याचं कॉन्फिगरेशन ॲबनॉर्मल आहे, वेगळं आहे, लक्षात घ्या। एक्सपेक्टेड वेगळं, ऑब्झर्व्ड वेगळं। तुम्हाला हे सगळं मी घेणार आहे, लक्षात घ्या। आता IMP क्वेश्चन फक्त देतो, मग तुम्हाला करावं लागतं माहिती आहे का, आता Fe, आता आयन, कोबाल्ट, निकेल मी लक्षात ठेवलंय, मँगॅनीज 25 म्हणजे आयन 26, पण Fe2+ म्हणलं की मला 24 घ्यावं लागणार। मग आयनचं कॉन्फिगरेशन म्हणजे कसं असतं बघा, की ऑर्गॉन, ओके पहिला 26 होतं म्हणजे 3d6 आणि 4s2, पण त्यातले 2 इलेक्ट्रॉन म्हणजे हे 2 इलेक्ट्रॉन गेले, लक्षात घ्या। मग डी ऑर्बिटल मध्ये 6 इलेक्ट्रॉन आहेत, मग डी ऑर्बिटल मध्ये जे 6 इलेक्ट्रॉन आहेत, मग हर्ट्झ रूल नुसार सिंगली भरले जाणार। म्हणजे बघा 1 2 3 4 5 आणि हा 6वा इलेक्ट्रॉन इथं, मग इथं 4 उरले अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, म्हणजे n ची व्हॅल्यू 4। मग 4 इंटू ब्रॅकेट 4+2 म्हणजे 6, 6 इंटू 2 24, √24 हे तुमचं आन्सर। मग बाळांनो, तुमच्या लक्षात आलं का की मॅग्नेटिक मोमेंट फाइंड आउट करा, हा प्रश्न बऱ्याच वेळा आलेला आहे, ठीक आहे। दुसरी गोष्ट लक्षात घ्या, दुसरा जो प्रश्न तुम्हाला करायचा आहे तो कलर बद्दल। ओके, समजून घ्या मी काय सांगतोय ते, ज्याच्यामध्ये अनपेअर्ड इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत त्यांचे कंपाऊंड्स कलर्ड कंपाऊंड असणार आहेत, कारण तिथं डी ट्रान्झिशन होतं। काय होतं, डी ऑर्बिटल डॅश डी ऑर्बिटल ट्रान्झिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स। ओके, ठीक आहे, आलं का लक्षात तुमच्या। हां, कलर तुम्हाला त्याच्यावरती क्वेश्चन विचारतील की कंपाऊंड आहे ते कलरलेस का कलर्ड असतील म्हणून। कलरलेस केव्हा, जेव्हा सगळेच इलेक्ट्रॉन पेअर्ड असतील तेव्हा। ओके, मग याच्यावरती क्वेश्चन आले। त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा क्वेश्चन जरा 4 पेक्षा जास्त होती, लक्षात घ्या, स्टॅबिलिटी वरती आलेत। ओके, म्हणजे कंपाऊंड स्टॅबल केव्हा असतात, डी ऑर्बिटलचे कंपाऊंड स्टेबल केव्हा असतात, जेव्हा डी ऑर्बिटल हाफ फिल्ड म्हणजे 5 इलेक्ट्रॉन पाहिजेत, किंवा कम्प्लिटली फिल्ड 10 इलेक्ट्रॉन पाहिजेत, लक्षात घ्या। ओके, मग जरा क्रोमियमचं एक्सप्लेन करू का रे। क्रोमियम मध्ये 24 इलेक्ट्रॉन आहेत, मग ऑर्गॉन मध्ये 18, हे 20 आणि 3d4। आताच मी सांगितलं हे एक्सपेक्टेड आहे, बरोबर आहे, पण डी ऑर्बिटल इज मोस्ट स्टेबल व्हेन इट इज एम्प्टी किंवा हाफ फिल्ड किंवा कम्प्लिटली फिल्ड। मग आता हाफ फिल्ड म्हणजे किती पाहिजेत, 5 इलेक्ट्रॉन आहेत, किती 4, मग 1 इलेक्ट्रॉन इकडं शिफ्ट होणार, मग 4 चे 5 होतील, पण इथं 4s1, हेच तर क्रोमियमचं ॲबनॉर्मल कॉन्फिगरेशन आहे। म्हणजे तुम्हाला सांगतो, मग स्टेबिलिटी मुद्दा लक्षात आला, हाफ किंवा कम्प्लिटली फिल्ड। त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तो आहे लॅन्थॅनाइड कॉन्ट्रॅक्शन। ओके, लॅन्थॅनाइड कॉन्ट्रॅक्शन, हे जे F ब्लॉक आहे ना, इनर ट्रान्झिशन, त्याच्यात लक्षात घ्या, डाऊन द ग्रुप
डाऊन द ग्रुप म्हणण्यापेक्षा त्या सिरीजमध्ये लक्षात घ्या. जसं ॲटॉमिक नंबर वाढतो ना तेव्हा त्याची साईज कमी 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 होत जाते. तेच आहे लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन. लक्षात घ्या, त्याच्यावरती क्वेश्चन बऱ्याच वेळा येतो प्रश्न. व्हॉट आर लॅन्थेनाइड्स असं विचारलंय, व्हॉट इज लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन असं विचारलं, किंवा वाय. ठीक आहे, म्हणजे समजून घेण्याचं लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन बऱ्याच वेळा प्रश्न विचारले, त्याचे कॉजेस पण विचारलेत. ओके, आता त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न मी या टॉपिक मधला काय म्हणतोय, डिस्टिंग्विश बिटवीन लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स म्हणूया आपण. लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स. ऍक्च्युली खरं सांगू का की जुन्या सिलेबसमध्ये तो फेवरेट क्वेश्चन आहे. ह्याच्यात रिड्यूस, आता ह्या टार्गेटच्या बुकमध्ये ना जे क्वेश्चन सिलेबसमधून कट केलेत त्याला तरी रिड्यूस म्हणलंय. लक्षात घ्या, त्याच्यामुळे हा काही रिड्यूस नाही आहे. लक्षात घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे मेन क्वेश्चन आहेत. हां, मी तुम्हाला सांगतो हे मेन क्वेश्चन आहेत की जे करायचे तुम्हाला, की ह्यातलेच परीक्षा देण्याचे चान्सेस प्रचंड आहेत. इथंच तुमचा टॉपिक कव्हर होतोय. उरलं काय मी तुम्हाला सांगतो, उरलंय MCQs आणि VSA. मग याच्यामध्ये तुम्हाला जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारतील, व्हॉट आर एफ ब्लॉक एलिमेंट असं विचारतील. लक्षात घ्या, व्हॉट आर DNF ब्लॉक एलिमेंट हे विचारतील, ऑक्सिडेशन स्टेट विचारतील. ओके, ह्या गोष्टी. ओके, आता तुम्हाला खरं सांगू का, याच्यात पण MCQs कव्हर होतात. लॅन्थेनाइड कॉन्ट्रॅक्शन मुळेच ना केमिकल ट्विन्स तयार होतात. केमिकल ट्विन्स, मग त्याचे एक्झाम्पल्स बऱ्याच वेळा MCQ म्हणून आलेले आहेत. CETला आणि तर बोर्डला पण आले. लक्षात घ्या. ओके, मेन काय या टॉपिकमध्ये मेटलॉजी होतं, जास्त सेक्शन होता, डिलीटेड आहे. कंपाऊंड्स ऑफ MN आणि CR होतं, डिलीटेड आहे. लक्षात घ्या, त्याच्यामुळं छान खूप छोटा टॉपिक होतं. लक्षात घ्या. ओके, मग बाळांनो मी तुम्हाला सांगतो काय ते लक्षात घ्या, की हे क्वेश्चन पहिल्यांदा करा, नंतर तुम्ही क्वेश्चन बँक बघाच. आणि मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, तो जे क्विल ॲप आहे ना त्यात आन्सर्स मिळतील. कुठे इकडे तिकडे हुडकायची काही गरज लागणार नाही आहे. लक्षात घ्या. मग क्विल ॲप आहे, त्याच्यात क्वेश्चन बँक तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, त्याचे सोल्युशन्स दिलेत तुम्हाला, ते तुम्ही सॉल्व्ह करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.